नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो। आणि आता आलोय मी गाणात आणि आल्बी शोधायला आलोय। तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असाल की कशा प्रकारे कोणती आल्बी असतात। तर आल्बी वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि त्यामध्ये एक तेली आल्बी असतात, वापस जुडी म्हणजे त्याला काहीतरी बोलतात छोटी आल्बी, मी तर त्यांना छोटी आल्बी बोलतो। तर ती छोटी आल्बी आता रुजलेत आणि ती रुजलेली भवनावरती रुजतात। तर आपण व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगायचं होतं की आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे नवीन व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील। चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी तुम्हाला दाखवतो की आल्बी कशी आहे आणि त्याची रेसिपी पण आपण घरी जाऊन, मी आज स्पेशल मीच भाजी बनवणार आहे। तर चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया। तर बघू शकता इथे आल्बी आहेत, एकदम छोटी छोटी असंख्य आल्बी। ही आल्बी एकदम स्वादिष्ट लागतात। ही आल्बी आपण काढूया। बघू शकता किती असंख्य आल्बी रुजली बघा। आल्बी तर एकदम भारी आहेत, आपण काढूया। बघा किती आहेत आणि याची कालवण पण भारी होतो। कालवण पण बनवणार आणि भाजी पण बनवणार। हे बघा, याला शितली आल्बी बोलतात। मी मगाशी नाव विसरलो, शितली आल्बी आता नाव घेतली त्यामध्येच लक्षात आलं। बघा किती आहेत। मी डिश आणली, डिशमध्ये काढेन थोडी थोडी जेवढी निघतील तेवढी आणि आपण पुढे व्हिडिओ फायनली काढून झालीत सगळी। बघा असतात तशी एकदम। त्याचं बी बघा कसं आहे, थोडंसं छोटंसं वारूळ होतं, त्या वारुळाला छोट्याशा आल्या। हे कालू इकडे इकडे, कालू पण आलाय काढाय। कालू गे कालू कालू, चल त्याला तर आता घरी घेऊन जाऊ आणि याला साफ करायला खूप वेळ लागेल। 1 तास तरी जाईल, नाही 1 तास नाही जाणार, अर्धा तास तरी जाईल। कारण जी ही माती दिसते तांबडी तांबडी, ती काढायला लागेल। तर साफ करून नंतर त्याचा कालवण आणि भाजी। तर पुढे आपण बघूया, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा कशी दिसत आहेत, एकदम भारी व्ह्यू, एकदम छान वाटतंय। एकदम पांढरी दिसतात, काय एकदम हे नाही। ही तर खूप छान असतात, ह्यांना भुंगे लागत नाही, फक्त हे थोडी उतरून जातात, त्यामुळे ह्यांना काय खायला एवढे असे हे नाही। दुःख असते ना, मग काय एकदम बरी भेटते। सिंगल एक घरा होता आबोलीच्या फुलासारखा,